नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा नवीन घटकावरती आपण तयार करत आहोत आणि तो घटक म्हणजे मांसाहारी वनस्पती। हो, मांसाहारी वनस्पती। या मांसाहारी वनस्पती फोटोसिंथेसिस द्वारा आपले अन्न तयार करतातच, शिवाय कीटक आणि लहान प्राण्यांचेही सेवन करतात। आम्ल तसेच नायट्रेट सारख्या महत्त्वाच्या क्षारांची कमतरता दूर करण्यासाठी त्यांना मांसाहाराची गरज असते, कारण या वनस्पती अशा ठिकाणी उगवतात जिथे या घटकांचा अभाव असतो आणि त्याशिवाय त्या जगू शकत नाहीत। सर्व मांसाहार वनस्पतींची काही पाने ही भक्षाला आकर्षित करण्यासाठी जाळ्याप्रमाणे काम करतात। त्या पानात तसे बदल होतात भक्षाला आकर्षित करण्यासाठी। अनेक वनस्पतींचे रंग भडक असतात, त्यांना चांगला गंधही असतो। मांसाहारी वनस्पती तीन प्रकारचे ट्रॅप किंवा जाळ्यांचा वापर करतात। काही वनस्पतींची पाने ही भांड्याच्या आकारात आपला ट्रॅप किंवा जाळी तयार करतात, त्यात अर्धे पाणी भरलेले असते। भक्ष्य एकदा का त्या जाळ्याच्या तोंडात आले की घसरत्या पृष्ठभागावर त्यांना पाय नीट ठेवता येत नाहीत आणि घसरून ते त्या द्रवात पडतात आणि एकतर कुजून जातात किंवा वनस्पती ते पचवतात। मांसाहारी वनस्पती आणखी एका प्रकारच्या जाळ्याचा वापर करतात, त्याला व्हिनस फ्लाय ट्रॅप असे म्हणतात। यात पानांवर बारीक केस असतात। एखादा कीटक जेव्हा या केसांना स्पर्श करतो तेव्हा ते पान दोन्ही बाजूनी बंद होते, पण काही वनस्पतींच्या पानावर चिकट द्रव असतो, कीटक त्याला चिकटतो आणि त्या वनस्पतीचे भक्ष्य बनतो। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या काही सूचना असतील तर त्याही कमेंटमध्ये द्या। धन्यवाद।